हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे पुन्हा आपले माझ्या होममेड हेल्दी फूड रेसिपी चॅनलमध्ये। आज आपण सीजनेबल फ्रूटपासून काहीतरी बनवणार आहोत। तर सध्या हिवाळा चालू आहे, तर हिवाळ्यामध्ये मार्केटमध्ये बऱ्याच ठिकाणी सीताफळ भरपूर प्रमाणात अवेलेबल आहेत। तर आपण सीताफळपासून सीताफळ मिल्क स्मूदी असं बनवणार आहोत। तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली तर नक्की तुम्ही आपल्या रेसिपीला लाईक, शेअर अँड कमेंट करा। आणि तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। त्याचबरोबर साईडला बेल आयकॉन असेल तिला क्लिक करा। आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया। त्यासाठी जे इन्ग्रेडियंट लागणार आहेत ते पाहूया आपण। तर सर्वप्रथम त्यासाठी आपल्याला लागणार आहे 2 सीताफळ। तर सीताफळच्या आपल्याला गर काढून त्यातल्या बिया काढून सीताफळ पल्प घ्यायचा आहे। तर ते मी आधीच करून ठेवलेले आहे। तर हे आहे सीताफळ पल्प। साखर उकळवून थंड करून घेतलेले दूध, वेलची पावडर, सजावटीसाठी पिस्त्याचे काप आणि गुलाब पाकळ्या, हे ऑप्शनल आहे। जर तुम्हाला घ्यायचे असतील तर घ्या, नाही घेतलं तरी काही हरकत नाही आहे। आणि हे बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे मिक्सरचं भांडण। तर आता आपण कृतीकडे वळूया। त्यासाठी आपल्याला सर्वात आधी मिक्सरचं भांडण लागेल। यामध्ये आपण सर्वप्रथम हा जो पल्प घेतलेला आहे हा घालून घेऊया। त्यानंतर यामध्ये मी साखर घालून घेऊया। यामध्ये 3 चमचे आपण साखर, त्यानंतर आपण यामध्ये दूध घालून घेऊया। अर्धा चमचा वेलची पावडर आणि आता हे आपण मिक्सरने बारीक वाटून घेऊया। तर आता आपण हे मिक्सरमध्ये वाटून घेतलं आहे। आता आपण याला सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया। मी सर्विंगसाठी हे 2 बाउल घेतलेले आहेत, ह्यामध्ये आता हे आपण ओतून घेऊया। तर फ्रेंड्स, आता आपण हे ओतून घेतल्यानंतर ह्यामध्ये थोडे पिस्त्याचे काप घालणार आहोत। हे ऑप्शनल आहे, सजावटीसाठी फक्त आपण घालत आहोत। त्यानंतर ह्यामध्ये आपण गुलाब पाकळ्या घालणार आहोत। तर फ्रेंड्स, आपली इथे सीताफळ मिक्स स्मूदी तयार झालेले आहे। जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर तुम्ही नक्की ही ट्राय करून बघा। त्याचबरोबर आपल्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका। थँक्यू।